आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। महाराजांची वास्तू मेढा इथं आहे। ही मालवण वासियांसाठी पर्वणीच आहे। कर्णगिरी महाराज इथं वास्तव्यास होते। महाराजांनी उभारलेल्या वास्तूचं सर्व मालवण वासियांनी एकत्र येऊन जतन करण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं विश्वास गावकर यांनी म्हटलंय। सर्वप्रथम मी आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार करतो। माझं नाव विश्वास कृष्णा गावकर। ही जी वास्तू आहे ते आपले मुळेकर काका इथे राहतात। त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही प्रथम ह्या ठिकाणी भेट दिली। ह्या ठिकाणी भेट दिल्यानंतर असं एक मनात वेगळंच चैतन्य काहीतरी वाटायला लागलं की आपण असं कुठेतरी शिवाजी महाराजांच्या काळात आपण तिथे आहोत असं वाटायला लागलं। कारण अशा प्रकारच्या वास्तू ह्या ठिकाणी असणं म्हणजे आपल्या मालवणवासियांसाठी खरोखर एक परवडीत म्हणायला हरकत नाही। कारण ह्या ठिकाणी आम्ही आल्यानंतर मुळेकर काकांशी बोलल्यानंतर आम्हाला हे माहीत झालं की ही वास्तू 1600 साली शिवाजी महाराजांनी इथे प्रस्थापित केली। त्यांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी कर्णगिरी महाराज स्वामी ज्या ठिकाणी आपला किल्ला आहे त्या ठिकाणी वास्तव्याला होते। आणि त्यांनी शिवाजी महाराजांशी बोलता बोलता ज्यावेळी त्यांना समजलं शिवाजी महाराजांना आरमारासाठी इथे केंद्र उभारायचं आहे, त्यावेळी त्यांना सांगितलं की तुम्ही मला एका निर्जन स्थळी मला समाधी घ्यायला द्या आणि तुम्ही इथे तुमची वास्तू इथे उभी करा। त्यावेळी शिवाजी महाराजांना त्यांना या ठिकाणी जिवंतपणे समाधीसाठी जागा शोधून दिली आणि त्या ठिकाणी त्यांची जिवंत समाधी इथे आहे। आणि त्या समाधीवरती इथे शिवलिंग उभारलेलं आहे। आणि माझ्या मते आताच्या इतिहासात हे पहिल्यांदाच आम्ही बघितलं आहे की समाधीवरती शिवलिंग उभारलेलं आहे। माझ्या मते यासारखं अजून कुठे असं असेल असं मला वाटत नाही। पण आता आमचं म्हणणं एकच आहे, एवढी वास्तू शिवाजी महाराजांच्या काळातली जर वास्तू इथे असेल तर ती आपल्याला जतन केली पाहिजे। आपण हिंदू धर्मासाठी काय करायचं म्हणत असेल ना तर हे पहिल्यांदा केलं पाहिजे की आपण ही शिवाजी महाराजांनी जे वास्तू उभारलेली आहे आणि या ठिकाणी कर्णगिरी महाराज स्वामी यांची समाधी आहे त्याच्यावरती शिवलिंग आहे, ही वास्तू आपण व्यवस्थितपणे जतन केली पाहिजे। आणि त्याच्यासाठी आपल्या मालवणातील नाही तर महाराष्ट्रातील जगातील सर्वांनी त्याच्यासाठी पुढे येऊन पुढाकार घेऊन ही वास्तू कशी काय जगभर पोचेल याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत। आणि आमचा त्यासाठी खारीचा वाटा थोडाफार असेल पण त्याच्या मागे उदात्त धोरण पाहिजे की शिवाजी महाराजांची वास्तू ही जी आहे ही सगळ्यांपर्यंत कशी पोचेल। कारण आम्हाला पण आतापर्यंत माहीत नाही लहानपणापासून आतापर्यंत की इथे शिवाजी महाराजांची ही वास्तू इथे शिवाजी महाराजांचे ह्या भूमीला पाय लागून गेलेले आहेत। कारण अशा प्रकारची वास्तू जर ह्या ठिकाणी असेल तर आपल्याला ती व्यवस्थित जतन करता आली पाहिजेत। आणि माझं म्हणणं आहे यासाठी सर्व मालवणवासियांनी एकत्र येऊन ही वास्तू ह्या ठिकाणी कसं काही ह्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची त्याची वास्तूची उभारणी करून त्याच्यात कसे काय इथे वेगवेगळे चेंजेस करून ही लोकांपर्यंत पोहोचवता येईल याचा सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे।